नमस्कार, मी संपदा गौरकर, कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पायाभूत सुविधांसोबतच अत्याधुनिक आरोग्य, शैक्षणिक तसेच माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीमुळे नागपूर हे वेगाने विकसित होत आहे. मुंबई, बँगलोर आणि चेन्नई ही वैश्विक शहरे आहेत, पण ती परवडणारी नाहीत. ग्लोबल इन्फ्रास्ट्रक्चर असलेले वैश्विक शहर म्हणून नागपूर जागतिक पटलावर येत असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. शहरातील विविध विकास कामांसोबतच कमाल चौक परिसरात अत्याधुनिक अग्निशमन केंद्र व निवासी संकुल, पोलीस लाईन टाकळी तलाव पुनरुज्जीवन तसेच फ्रेंड्स कॉलनी, शिवाजी चौक ते हजारीपाळ बस स्टॉप रस्त्याचे लोकार्पण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते झाले. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. कॅमेरा पर्सन विशालसह संजय मिरे, कारा न्यूज, नागपूर.